याचे किती आता किलो होते रे? विंडोज दाबून काय म्हणतो रोहित? त्याचे किती किलो होते लास्ट मॅच? 8 होते. त्याचे विंडोज का दाबून तुझे? ई दाबणं. अरे माझे 9 होते, त्याचे 8 होते. अरे विंडोजचं बटन आहे ना 17. खाली बघ. अरे कीबोर्ड वर बटन बघ, स्पेस बारच्या लेफ्ट साइडचं, त्याच्या अजून लेफ्ट साइडचं. Let's go. हा, विंडोजचं बटन ते माहित नाही बटन कोण दाब आहे आणि ई दाब त्यामुळे आता. ते बटन दाबून ई दाब. Let's go. दाबून ठेव ते बटन आणि ई दाब. सोड इकडे आण. ते ओपन झालं बघ. आता खालचं ते बोरिंग नावाचं फोल्डर आहे ना, ते नाही बोरिंग नाही, टाइमपास म्हणून आहे फोल्डर, ते ओपन कर. टाइमपास. हा, एंटरटेनमेंट असेल बघ तिच्यात. शेट यार उशिरा उतरवलंय मी खूप. आता सगळ्यात वरचा फोल्डर काय वाच बरं. खोल एनिमेटेड खोल. तो स्मर्फ बघत होता ना. स्मर्फ लाव ना मग. जवळ लोक आहे बे. हो थेट माझ्या घरात लोक आहे बे. बोलतोय, कोणत्या घरात आहे तू? आवाज तर येतो तसा काहीतरी खटखट खटखट. थांब बघतो. तर माझ्याकडे काहीच नाही रोहित, काय घंटा वाचव तुला. भीती रे रोहित. हे खाले खाली चाललं यायचं ना. गंदे दिवस झाले माझे. अरे गंदे दिवस तो आला बे. हे, प्रत्येक मॅच मारतोय असे. बरोबर. चला अजून. अरे पळून जायला मला पाहिजे होतं रोहित तू डायमंड वर तिथून. पुश कर. डायमंड वर पुश करायचं चालू होतं, म्हटलं सेफ खेळू. म्हटलं 2 गेम मायनस 30 मायनस 30. झाले तुझे खपाखप. मागचा 31 मायनस होता, 31 32 काहीतरी. Enemies ahead. ट्रिपल स्टोरी. काढा भरतीची. नेड करतोय. गुड वन. फिरून जा, समोरून नको तू. अरे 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 अरे. गुड वन गुड वन गुड वन. भाई बंदे आ रहे अपने ऊपर.
ऊपर भाग जाएंगे, ऊपर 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 ऊपर, चल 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 चल, भाग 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 भाग। खाली बसून जा. अरे रे, अरे किती आहे. याला किल कर. गुड वन. नाईस. बहुत आवड. अजून एक आला रमेश, मग करत जा. Enemies ahead! हिल. हिल करून घे, 2 गोळी नॉक आहे तू. अरे हा बंटा है. ऊपर है ऊपर है ऊपर है, राइट साइड में ऊपर है, अंदर की साइड में गया है. खूप खतरनाक आहे रे. काय नव्हतं यार यांच्याकडे, आमचे तर काय काय मारू शकत होते हे लोक पहिले ते आरामात हिल गडी. कर. अरे ते 2ला नॉक केलं होतं ना, 2 होतं वरती, एकच मारला. एक याने मारलेला, एक मी मारला. रेड डॉट, टू स्कोप, थ्री स्कोप, सोड लेटर, 7चा एमो लागतो यार थोडासा आता. पहिले हिल कर रे, हिल कर. हा पडला नाही, पुढे पडणार आहे. हा पडीना पडला. पडला. 230 पे. जवळ आहे. हा 230 पे. मागच्या मॅच मध्ये आम्ही दोघच होतो. हा ना. प्लेयर आहे, 5 मिनिट ड्रॉप. सेंटरला ड्रॉप डायरेक्ट. जल्दी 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 ओपन आहे आता. हा ओपनच होते ना. अजून तरी लॅग झाला नाहीये. रोक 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 रोक. चांगला आहे, वाईट नाही एवढं. अरे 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 बंदे ड्रॉप पे. गाडी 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 गाडी. नहीं नहीं रोक ले रोक ले रोक ले, मेरे को ज्यादा पडेंगे उससे. अरे ते मला फायर नाही जास्त करताय. लागेल, मी ओपन मध्ये आहे कारण. अरे ते दोनच ते आहेत. उतरले तर मारता येईल त्यांना. नाही रे स्पॉट आहे ना रोहित पूर्ण.
प्रोन वाला नॉक आहे. गुड दोनच रन. तुला बोलला मी. एक ड्रॉप जवळ आहे. कार 98 आहे याच्याकडे. घेऊन टाक. घेतली. याच्याकडे 6x पडलेलं नको 6x. अरे ड्रॉप याच्याकडे जवळ आहे डीपी असेल ते. आणि नको यार नको गर्लफ्रेंड आहे. ऑगस्ट राहू दे. हाँ चलो. कार 98 कुठे आलाय ड्रॉप रे इथेच ड्रॉप का? रोहित? इथेच कुठेतरी. इधर ही कहीं पे ड्रॉप है शायद रोड के वो साइड है. पेट्रोल पंपच्या त्या साइडला. अरे पण हाँ तो पा दो वहाँ पे 120 पे त्याच्यावर 120 पे. लोक आहे. नाही रे स्पॉन गाडी आहे ही. मागे भाई ड्रॉप एक पेट्रोल पीछे पंपच्या. अपने. नाही रे लोक आहे जवळपास कुठतरी. लॅग चूत्या लॅग होता डायरेक्ट हा. रोजा इथे. इकडे असण्याची संभावना आहे. लॅग. थिंक सो बान हाऊसला आहे. बान हाऊसेस मध्ये. हा कंटिन्यू लॅग होतोय रे. हा ना. ईस्ट में एनिमी सिंगल दो लोग 3 लोग हैं. ते बघ ते ओपन मध्ये समोर आहे. दिसलं का? वाचलाच त्याला. ते बघ तो. अरे अरे हॉम है हॉम है हॉम है हॉम है. उन्हें घर से रोहित निकलना याला पड़ेगा. कसं काय समजतं इथे लोक आहे. दुसऱ्या जागेवर पिक कर. अरे कंटिन्यू लॅग होत होतं रे. अरे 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 शे. अरे फक. नीचे गिर गया क्या? आता मागून जा मागून जा मागून जा. आता इकडून जावं लागेल मला इथून. इथे येईल नको करू रे. त्याने पिक केलं ना. ते बघ तो वरती आला. मागे जा. तुला त्याला माहिती तू इथे. अरे यार चढू कुठून रे वरती. खूप पुढून आहे खूप पुढून. पाण्यात पटका नको हो फक्त. नाही रे नॉक झाला तर खल्लास आहे ना पाण्यात तर विषय नाही डायरेक्ट. काय छुत्याबंदी केली मी. शी. घातली वापस. खूप पुढे रे खूप पुढे. तिथून हा इथून ट्राय करावं लागेल. अरे तो एकटा राहून गेला बिचारा तिथे माझ्यामुळे. तो इथून पण तो नाही एकटा चढणारा. काफी आहे. इथून नाही पुढून. इथून पण नाही चढणारा. गेला. वाचला रे.
पुढून कुठे आता आता काय आता काहीच नाहीये. इथून चढीन का रे? आडवा आडवा बघ चढला तर नाही. फक यार. अरे ड्रॉप आला इथे. पाणी पण अरे ड्रॉप छोड़ करते जाए तो भाई पॉसिबल नहीं, तू चले जा। हाँ भाई मेरे को सही में पॉसिबल नहीं है, हो सके तो तू गाड़ी नीचे फेंक दे, मैं आने का ट्राई करता, नहीं तो रहने गाड़ी दे, तू कैसे खेल गिरा? तेरा तेरा, मैं ट्राई कर रहा हूँ ऊपर आने का, वैसे पहले ड्रॉप तो देख लो। अरे हो गई थी। मैं रस्सी फेंक जाएंगे तो रस्सी फेंक। अरे आता झोन पाय रे त्या मायला, पाण्यातच मरून जाईन मी तर. नाही तर पोत पोत त्यांच्या मागे बघत झाला. अरे राहते इथून रवी. जागा आहे, इथून जागा आहे, इथून जागा. कुठे रे? हा नाही नाही, इथून नाही जाणार तू. एक काम कर, त्यांच्याकडे चाललं जा, पोत पोत खालून आणि मागून चढ त्यांच्या. थांब जाऊ दे, इकडून बघतो मी, अजून ट्राय करतो कुठून असेल तर. ते डायरेक्ट जागा झोन नाहीये. मध्ये नाही ना, तिथं जागा झोन नहीं मध्ये नाही पुढचे. भाई जोन में चले जा, जोन में चले जा, जोन में चले जा, मेरे पीछे मत लग तू. अरे त्याला माहिती आहे पुढे तिथे बघ, तिथे थांबलाय आणि तिथे गाडी जाते. ते और है थिंक का? सो. नाही नाही नाही, इथं कुठे खाली जायला पडले तर डायरेक्ट पाण्यातच जातो रे आपण. तिकडनं हाँ जागाच नाही तेच आहे. तर. भाई जोन में चल रहे, जोन में चल रहे, मैं आता जोन में बराबर, देखते. खालच्या खालून एका दिकला मारून बघीन, मेला तर कोणी. अरे अरे तो पाण्यातच पाण्यात पाण्यात असताना माहितीये का, कोणी नॉक पण नाही करू शकत ना, कोणाला मारू पण नाही शकत पाण्यातला माणूस. गाडी जर खाली पडलीच ती ना, इथून जायचा ट्राय केला असता मी, पण बग्गी पण नाही तशी आपल्याकडे. तुला पाण्यात पोत पोत चालला जा. जोशी प्रियंका हे काल परवा खेळली होती आपल्यासोबत माहितीये का, प्रियंका जोशी. आपल्यासोबत म्हणजे अपोज मध्ये आपल्या. इथूनच येत बस. हम तो खूप जवळ चालवतो. पाण्यातच रावरती नको पिक कर, पिक नको करू, तू दिसून झाले. नाही रे पीक नाही करत रे, वरती जायचा रस्ता तर शोधावा लागेल ना मला. गेला आता. अरे पाण्यात पडला म्हणून वाचला. अरे समोरून जागा आहे, समोरून जागा आहे, पण तू त्यांच्या मागे जाशील. हे बघते 8 लोक तर बाकी आहे. हा खल्लास करून टाकीन चला, तेवढा टाइम असतो त्यांना. अरे तिथे तिथे लोक आहे है ना. ऑल डेड ऑल डेड. अरे मेरी किल पण चुरा तुला ली, फिरून ऑप्शन दिला मेरी 3 किल चुरा ली यार. किसी ने दूर से मारा है डब्ल्यूएम. हे पाय रे, ना. मी आता काही नाही सांगितलं ना. होऊ शकत. हा, आता काही नाही होऊ शकत. जाऊ त्याचा गेम प्ले बघू आता. गेला त्याला किल भेटून गेला, सरक खाली फुकट. रेड डॉट नाही टोपला खाली. शी बे काय खाली पडून गेला मी चिवत्यासारखा. भाई 3 नंबरवर घेऊन आला डायरेक्ट आपल्याला. अरे कडक स्नायपिंग करतो. कडक स्नायपिंग करतो. मिरेटर आहे, मिरेटर आहे. हम्म. तो पाहतोय तिकडं दगडाच्या मागे. तो आओ मेरे.
1 वर्सेस 2 बस. अरे मारे ना आता आरामात. अरे फटके लागत नाही का? अरे लागते होते. लागत नाहीये त्याला. नाही लागते आपल्याला काय करतोय मे बी थोडीशी. काय करतोय मे बी थोडीशी. अबे यार काय मी पण बक्षोदी करून टाकली फालतूची. 9 किल भाऊचे डायरेक्ट. रोहित 9 किल. एकटा आहे बिलकुल. चल त्याला बॉडी बसली असेल. दगडावर त्याला बॉडी बसली असेल. अरे अरे नॉकचा नॉक पण होत नाही यार. आला पा तो पिक करतोय तिकडचा लेफ्ट वाला. यस बॉडी. साले लॉन्ग रेंज है रे. उनके एमो वेस्ट कर दे ब्रो. और उसके पास वैसे भी. अरे गुड वन. खूप फास्ट आहे ना हा खेळायला. पहा ना. एक पण हिट नाही खाल्ला त्याने. गुड वन. एक नंबर. बहुत पाहिजे रे खाली चालला जाशील म्हणा माझ्यासारखा. क्लोज रेंज असले तर मग काही प्रॉब्लेम नाही राहणार आहे याला. आता तर कव्हरलाही काहीच नाही याला. हेड था दोन हेड. नहीं है. आता नेट जाणार नाही रे एवढं लांब. डाले का? केडी रेशो भारी आहे सिने असा. 3.86 आहे याचा केडी रेशो. मेरा 5 का था. सुबह से खेलना मेरा माइनस हो गया केडी. ते पण साप बनले असतील आता. टॉर्नेट करता है लोग. गलत हो अरे गया. एवढा लांब परत Sniper तर से थोडीच खेला. पोचिन रोजी. खेलो 70 मीटर आहे ते. ए बा एक आला समोर. पुरून आला शिंतो आता समोर चालू आहे तो. कौन सा एडवांटेज खेलता है साले में? एक पत्थर के सामने भी था भाई. नीचे हो जा. अरे विषय. तू बोलना झोन पुष्पा झोन की. झोन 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 झोन. जीत अरे गए. विषय फोर डायरेक्ट. वन. अरे विषय बहुत हार्ड. एक नंबर. मेरा पता ये भी -32 सेम एज लास्ट मैच. 30 सेकंड टिका मैं. -30 +34 झालं.